आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाकत आहोत प्लेन चॅप्टरचा फर्स्ट टॉपिक इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. ठीक आहे, याच्यामध्ये डिफरंट टाइपचे क्वेश्चन आहेत ते तुम्हाला पाहायचे आहे. तर न्यू चॅप्टर आपण चालू करत आहोत प्लेन. ठीक आहे, याचा पहिला आपल्याला लाईन चॅप्टर कंप्लीट झाला आहे. आता आपण नेक्स्ट अँड लास्ट चॅप्टर घेऊ, तो आहे म्हणजे प्लेन. प्लेन म्हणजे सबसे पहिलं बेसिक आहे द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द प्लेन. त्याच्या पहिले जेव्हा आपण लाईन शिकवलं होतं तेव्हा आपण सांगितलं होता की स्टँडर्ड फॉर्म ऑफ द लाईन अँड स्टँडर्ड ऑफ द प्लेन हे दोन्ही काय राहते, सेम राहते. द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द लाईन काय होतं आपल्याला, फॉर 2D ax plus by is equal to c or ax plus by plus c is equal to 0. ठीक, तर आता याच्यामध्ये मी तेच आहे, सेम प्लेनसाठी मी तेच राहणार. म्हणजे आपण काय म्हणलं होतं, लाईन ऑफ स्टँडर्ड फॉर्म ऑफ द लाईन आपण साठी घेतला होता. काय घेतला होता आपण, ax प्लस by प्लस c इज इक्वल टू 0 और दूसरा होता ax प्लस by इज इक्वल टू c where c is a constant. बट दिस इज फॉर 2D अँड 3 डायमेन्शनल साठी जर विचार केला तर त्यासाठी आपला स्टँडर्ड फॉर्म ऑफ द लाईन राहणार किंवा स्टँडर्ड फॉर्म ऑफ द प्लेन राहणार ax प्लस by प्लस cz इज इक्वल टू d और ax प्लस by प्लस cz प्लस d इज इक्वल टू 0 वेअर d इज अ कॉन्स्टंट. d इज अ कॉन्स्टंट लक्षात ठेवायचा. तर सेम या पद्धतीने आपल्याकडे म्हणून आपण इथे मेन्शन करू द स्टँडर्ड फॉर्म ऑफ प्लेन इज ax प्लस by प्लस cz इज इक्वल टू d और ax प्लस by प्लस cz प्लस d इज इक्वल टू 0 वेअर d इज अ कॉन्स्टंट. ठीक आहे, तर सेम हा आपल्याला बेसिस इज द बेसिस ऑफ प्लेन की स्टँडर्ड फॉर्म ऑफ द प्लेन माहीत राहायला पाहिजे आपल्याला. ax प्लस by प्लस cz प्लस d इज इक्वल टू 0 किंवा ax प्लस by प्लस cz इज इक्वल टू d वेअर d इज अ कॉन्स्टंट. ठीक आहे, तर आपण आता फर्स्ट टॉपिक आता आपण स्टार्ट करणार आहोत. फर्स्ट टॉपिक ऑफ द प्लेन इज इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. फर्स्ट टॉपिक काय आपल्याकडे, इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म, दिस इज द फर्स्ट टॉपिक ऑफ द प्लेन इन इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. याच्यामध्ये भी तेच दोन फॉर्म आहे आपल्याकडे, एक आहे वेक्टर फॉर्म आणि एक आहे कार्टेशियन फॉर्म. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा एक वेक्टर फॉर्म आहे कार्टेशियन फॉर्म. मग सबसे पहले हा जिस द फर्स्ट टॉपिक, तर सबसे पहले आपण घेऊ फर्स्ट नंबर इज अ वेक्टर फॉर्म. वेक्टर फॉर्म, ठीक आहे, तर वेक्टर फॉर्म घेऊ आपण. तर वेक्टर फॉर्म का होता आपल्याला, वेक्टर फॉर्म आहे इन फर्स्ट टॉपिक इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म चा वेक्टर फॉर्म आहे r बार डॉट n कैप इज इक्वल टू p. r बार डॉट n कैप इज इक्वल टू p वेयर p बी द परपेंडिकुलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन. हे लक्षात ठेवायचा. दिस p इज कॉल्ड परपेंडिकुलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन. द काय आहे वेक्टर फॉर्म काय आपल्याकडे, r बार डॉट n कैप इज इक्वल टू p. दिस इज द वेक्टर फॉर्म ऑफ द फर्स्ट टॉपिक. म्हणजे फर्स्ट टॉपिक काय, इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. दिस इज द फर्स्ट टॉपिक ऑफ द प्लेन इज इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म आणि त्याचा वेक्टर फॉर्म आहे r बार डॉट n कैप इज इक्वल टू p where p means क्या होते, p means perpendicular distance from the origin. Perpendicular distance from the origin and this n cap means क्या होता है, नॉर्मल. n means नॉर्मल, कैप मीन्स होता है युनिट वेक्टर. दिस इज द नॉर्मल युनिट वेक्टर. अँड आपल्याकडे एन कॅप साठी आपण फॉर्म्युला लाईन चॅप्टर मध्ये आपण सांगितला होता. तर एन कॅप इज इक्वल टू काय होणार मग, एन बार अपॉन मोड ऑफ एन बार. एन कॅप मीन्स काय होणार, एन बार अपॉन मोड ऑफ एन बार. दिस इज नॉट कंपल्सरी. जर तुम्ही फॉर्म्युला ई कॅप लिहित असाल
ई कॅप जरी बी लिहित असाल तरी बी त्या फॉर्म्युला दिसतो युनिट वेक्टर, आणि युनिट वेक्टरचा फॉर्म्युला ऑलवेज लक्षात ठेवायचा, द वेक्टर अपॉन मोड ऑफ दॅट वेक्टर, दॅट इज ई कॅप आहे देअरफॉर ई बार अपॉन मोड ऑफ ई बार. जर तुमच्याकडे सपोज ए कॅप जर असेल, जर ए कॅप असेल तर आपण असं लिहू शकतो, काय लिहिणार मग ए बार अपॉन मोड ऑफ ए बार, हे लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने दिस इज कॉल्ड युनिट वेक्टर, दॅट इज द नॉर्मल युनिट वेक्टर. एन मीन्स नॉर्मल, कॅप मीन्स युनिट वेक्टर. तर नॉर्मल युनिट वेक्टरचा फॉर्म्युला काय होते, नॉर्मल युनिट वेक्टरचा फॉर्म्युला होते नॉर्मल युनिट वेक्टर इज इक्वल टू द नॉर्मल वेक्टर अपॉन मोड ऑफ नॉर्मल वेक्टर, दॅट इज द एन बार अपॉन मोड ऑफ एन बार. म्हणजे युनिट वेक्टरचा फॉर्म्युला म्हणजे तो वेक्टर जो राहणार, ज्या वेक्टर युनिट वेक्टर त्या वेक्टर अपॉन मोड ऑफ दॅट वेक्टर. ठीक आहे, दिस इज द एन कॅप. अँड आर बार म्हणजे माहितच आहे तुम्हाला, आर बार म्हणजे आपण सांगितलं आहे वारंवार, आर बार ॲज अ रिझल्टंट वेक्टर. दिस इज द रिप्लेसमेंट करू शकतो आपण एक्स आय प्लस वाय जे प्लस झेड के. दिस इज द वेक्टर फॉर्म. ठीक आहे, हा झाला आपल्याला वेक्टर फॉर्म. त्याच्यानंतर आहे कार्टेशियन फॉर्म. ठीक आहे, याच्यामध्ये सेकंड नंबर आहे कार्टेशियन फॉर्म. कार्टेशियन फॉर्म, याचा कार्टेशियन फॉर्म आहे एल एक्स प्लस एम वाय प्लस एन झेड इज इक्वल टू पी. आपण सांगितलं आहे पी मीन्स काय होतं, पी मीन्स द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन, अँड एल एम एन आर द डायरेक्शन कोसाइन ऑफ एन कॅप. हा लक्षात ठेवायचा आहे. वेअर याच्या पहिले बी लाईन चॅप्टरमध्ये आपण सांगितला होता की ए बी सी आर द डायरेक्शन रेशो ऑफ एन बार, अँड एल एम एन आर द एल एम एन आर द डायरेक्शन cosine of n cap. This is the direction cosine of n cap. हे लक्षात ठेवायचं. तर सेम दोन आपल्याकडे फॉर्म आहेत, जो वेक्टर फर्स्ट वेक्टर फॉर्म, सेकंड इज कार्टेशियन फॉर्म. आपला थर्ड घेऊ आता याच्यामध्ये आपण एक अगेन एक थर्ड पॉईंट आपण मेन्शन करू याच्यामध्ये, तो म्हणजे कोऑर्डिनेट ऑफ द फूट ऑफ द परपेंडिक्युलर. दिस इज द कोऑर्डिनेट ऑफ फूट of the perpendicular. This is the third point आपण मेन्शन करू याच्यामध्ये. फर्स्ट टॉपिक जो आपला आहे इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म, याच्यामध्ये थर्ड पॉईंट आपण आता मेन्शन. द कोऑर्डिनेट ऑफ द फूट ऑफ द परपेंडिक्युलर इज, आपण याच्यात घेऊ एल पी कॉमा, इकडे घेऊन लिहू आपण एल पी कॉमा एम पी कॉमा एन पी. That is L M N are the, आपण सांगितलं L M N are the direction cosine of n cap, and P be the, आपण सांगितलं P be the perpendicular distance from the origin. हे तीन टॉपिक लक्षात ठेवा. जो आपण फर्स्ट टॉपिक मध्ये तीन पॉईंट लक्षात ठेवा. जो आपण फर्स्ट टॉपिक आपण स्टार्ट केला तो म्हणजे कोणता, इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. आता इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म मध्ये फर्स्ट फॉर्म कोणता राहील, मग आता वेक्टर फॉर्म. वेक्टर फॉर्म काय आपल्याकडे आर बार डॉट एन कॅप इज इक्वल टू पी. दुसरा फॉर्म कोणता घेतला आपण, कार्टेशियन फॉर्म. कार्टेशियन फॉर्म काय राहील, एल एक्स प्लस एम वाय प्लस एन झेड इज इक्वल टू पी. अँड थर्ड आपण काय राहतो, कोऑर्डिनेट ऑफ फूट ऑफ द परपेंडिक्युलर, दॅट इज द एल पी एम पी एन पी. ठीक आहे, ते झालं आपल्याला कार्टेशियन फॉर्म म्हणजे पहिल्या टॉपिक मधले तीन पॉईंट. आता आपण ज्यात क्वेश्चन स्टार्ट करू. क्वेश्चन नंबर 1 फर्स्ट, find the vector equation of plane which is at a distance 6 unit from the origin. The 6 unit distance, that is the distance आपला कोणता आहे, perpendicular distance from the origin. The mention at a distance of 6 unit from the origin, that is suppose this is the answer. म्हणजे हा कोणता गेला आहे आपल्याला, P काय दिला आहे, P is a 6 unit. P किती दिला आहे आपल्याला, 6 unit. Then from the origin, that is P मिळाला, to which the vector, कोणता वेक्टर, is a normal vector, that is the हा, this is called n bar. n bar means काय होता है, normal vector. This is the n bar is equal to काय, 2i minus j plus 2k. ठीक आहे. आता क्वेश्चन मध्ये काय फाइंड करायचं आहे, क्वेश्चन मध्ये आपल्याला फाइंड करायचं आहे फाइंड द वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन. फाइंड द वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन, आणि क्वेश्चन मध्ये मेन्शन आहे नॉर्मल. That is this is the first topic of equation of plane in normal form. मग equation of plane in normal form चा वेक्टर फॉर्म काय आपल्याकडे, r bar dot n cap is equal to d. मेन्शन करून टाकू आपण
the vector equation of plane, काय फॉर्म्युला r bar डॉट n cap इज इक्वल टू p. आपण हा घेऊ d घेतलेला इथे p घेतो आपण, तर r bar डॉट n cap इज इक्वल टू p. देन r bar as a resultant vector, n cap is normal unit vector and n cap is a normal unit vector. Normal unit vector means depend upon this is the n cap is equal to काय होतं फॉर्म्युला n bar upon mode of n bar. then therefore n bar किती आपल्याला पहा मग n bar आहे 2i minus j plus 2k अपॉन मोड ऑफ एन बार. मोड ऑफ एन बार म्हणजे मोड ऑफ वेक्टर कसा काढतो आपण, अंडर रूट कोएफिशिएंट ऑफ आय स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ जे स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ के स्क्वेअर. दॅट इज द आन्सर आला आपला 2i मायनस जे प्लस 2k अपॉन अंडर रूट 2 चा स्क्वेअर 4, निगेटिव चा पावर इवन नंबर आन्सर काय राहते पॉझिटिव्ह, देअरफॉर 1 चा स्क्वेअर 1 प्लस 2 चा स्क्वेअर 4. that is 2i minus j plus 2k अपॉन अंडर रूट किती 9, 9 चा रूट किती आहे 2i minus j plus 2k अपॉन 9 चा रूट किती होते 3. दिस इज द n cap. हा मिळाला आपल्याला n cap. दॅट इज द वेक्टर फॉर्म होते आपल्याकडे r bar डॉट n cap. n cap मीन्स काय 2i minus j plus 2k अपॉन किती 3 is equal to काय p. p is the perpendicular distance from the origin and p perpendicular distance from the origin किती आहे 6. this is the 6. so then 3 divide इथं लाव multiply, that is the r bar dot 2i minus j plus 2k is equal to किती आला आपल्याला 18. this is the vector equation of the plane. ठीक आहे, this is a simple question आहे आपल्याला. तर फर्स्ट लक्षात ठेवा, फर्स्ट टॉपिक आपल्याला इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म त्याच्यामध्ये पहिला वेक्टर फॉर्म आहे आर बार डॉट एन कॅप इज इक्वल टू पी. कार्टेशियन फॉर्म आहे एल एक्स प्लस एम वाय प्लस एन झेड इज इक्वल टू पी अँड फूट ऑफ द परपेंडिक्युलर काय आपल्याकडे एल पी कॉमा एम पी कॉमा एन पी. ठीक आहे, तर आपला फर्स्ट क्वेश्चन होता. फर्स्ट क्वेश्चन काय होता, फाइंड द वेक्टर इक्वेशन ऑफ प्लेन which is at a distance of 6 unit from the origin. this is the p and to which the vector form म्हणजे that is the vector normal vector काय is the normal vector, that is the n bar. n bar म्हणून आपल्याला काय मिळते मग n cap मिळाला. मग बस सॉल्व केलं. ठीक आहे, this is the first question. then second question, find the vector equation of the plane which is at a distance दिला किती 5 unit from the origin. that is the distance, that is the आपल्याला काय दिला given, this is the given p किती दिला 5 unit from the origin, that is which is normal to the vector. normal vector that is the काय मिळाला आपल्याला n bar किती आहे 2i plus 6j minus 3k. ठीक आहे, हा मिळाला आपल्याला n बार. आपल्याला काय काढायचं आता वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन, दॅट इज द गिवन ग्लू द वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन इज काय वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन काय आपल्याकडे r bar डॉट n cap इज इक्वल टू काय p. तर r bar as a resultant vector, n cap इज काय होतं नॉर्मल युनिट वेक्टर and n cap इज इक्वल टू व्हॉट इज द फॉर्म्युला n bar upon mode of n bar. so then this is the n bar किती आहे आपल्याकडे 2i plus 6j minus 3k upon mode of vector कसं सॉल्व करतो आपण अंडर रूट कोएफिशिएंट ऑफ i स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ j स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ k स्क्वेअर. therefore 2i plus 6j minus 3k upon अंडर रूट 2 चा स्क्वेअर किती आहे 4, 6 चा स्क्वेअर किती आहे 36, 3 निगेटिव्ह चा पावर इवन नंबर आन्सर काय राहते पॉझिटिव्ह, मायनस 3 चा स्क्वेअर किती आहे 9. therefore 2i plus 6j minus 3k अपॉन अंडर रूट किती होते हा 49, 49 चा स्क्वेअर रूट किती होते 7, 3k अपॉन किती 7. दिस इज द n cap. हा मिळाला आपल्याला n cap. therefore आपण आता मेन्शन करू, therefore r bar डॉट n cap किती आहे 2i plus 6j minus 3k upon 7 is equal to p. p ची व्हॅल्यू आपल्याला दिली किती 5. तर ते 7 मध्ये डिवाइड इथला मल्टिप्लाय, तर r bar is equal to r bar dot 2i
प्लस 6j माइनस 3k इज इक्वल टू किती आहे 35. दिस इज द वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन. Then third question है find the vector equation of the plane which is at a distance of 7 unit. distance किती आहे आपल्याकडे 7 unit and distance कुठून from the origin म्हणजे that is the answer which is given काय p किती दिलं आहे आपल्याला 7 unit and which is normal to the vector. this is the normal vector, normal to the vector that is the काय n bar किती आहे आपल्याकडे 3i plus 5j minus 6k. ठीक आहे. आणि क्वेश्चन आहे नॉर्मल टू द नॉर्मल मेन्शन म्हणजे दिस इज द फर्स्ट टॉपिक इक्वेशन ऑफ प्लेन इन नॉर्मल फॉर्म. देन तर त्या वेक्टर फॉर्म काय दिस इज द काय वेक्टर इक्वेशन ऑफ प्लेन इज काय वेक्टर इक्वेशन ऑफ प्लेन r bar dot n cap is equal to काय p. therefore n cap is equal to काय होते n cap is equal to n bar upon mod of n bar. therefore n bar किती आहे आपल्याकडे n bar दिला होता आपल्याला 3i plus 5j minus 6k upon mod of n bar. mod of n bar म्हणजे काय कसं करतो आपण अंडर रूट कोएफिशिएंट ऑफ i स्क्वेअर किती आहे 3 स्क्वेअर कोएफिशिएंट ऑफ j स्क्वेअर म्हणजे किती 5 स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ k स्क्वेअर म्हणजे मायनस 6 स्क्वेअर दॅट इज 3i plus 5j minus 6k upon under root 3 चा स्क्वेअर 9 5 चा 25 निगेटिव्ह चा पावर इवन नंबर आन्सर काय राहते पॉझिटिव्ह दॅट इज द 6 चा स्क्वेअर 36. ठीक आहे. म्हणजे किती आला 3i plus 5j minus 6k अपॉन अंडर रूट किती आहे हा 36 9 45 45 25 70. ठीक. दिस इज द n कॅप. हा मिळाला आपल्याला n कॅप. देन व्हॅल्यू पुट अप सॉल्व एन आर बार डॉट एन कॅप किती आहे आपल्याकडे 3i plus 5j minus 6k अपॉन अंडर रूट किती आहे 70 इज इक्वल टू p. p मीन्स किती होतं आपल्याला डिस्टन्स किती दिला होता 7. देन डिवाइड त्याला मल्टिप्लाय दॅट इज द आर बार डॉट 3i plus 5j minus 6k इज इक्वल टू किती आला 7 into 70. दिस इज द वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन. ठीक आहे. यामध्ये एक पॉईंट काय समजत आहे आपल्याला एक पॉईंट आपल्याला यामध्ये समजत आहे की आर बार डॉट दिस इज द एन बार. कारण आपल्याकडे जरी फॉर्म्युला आर बार डॉट आपल्याकडे फॉर्म्युला काय आर बार डॉट एन कॅप इज इक्वल टू पी आणि जर हा या फॉर्ममध्ये जर म्हणत आहोत आपण हा या फॉर्ममध्ये आहे तर हा फॉर्ममध्ये आहे का नाही बिकॉज दिस इज एन बार म्हणजे हा काय आहे आर बार डॉट एन बार. म्हणजे जर तुम्हाला वेक्टर फॉर्म एखादा असं सपोज जर तुम्हाला वेक्टर फॉर्म दिला राहील आर बार डॉट 2i plus 3j plus 4k इज इक्वल टू 5 दिला राहील आणि जर आपण म्हणत आहोत की दिस इज द आर बार डॉट एन कॅप इज इक्वल टू पी तर हा होणार का नाही दिस इज द आर बार डॉट एन बार हा करायला आपल्याला एन बार दिस इज द नॉर्मल वेक्टर. मग जर हा नॉर्मल वेक्टर झाला मग हा पी होणार का नाही दिस इज द डी. दिस इज कॉल्ड डी. डी इज अ कॉन्स्टंट. हे लक्षात ठेवायचं हा बहुत महत्त्वाचा पॉईंट आहे याच्यामध्ये की हा जर वेक्टर फॉर्मच्या फॉर्ममध्ये दिला आहे जर या फॉर्ममध्ये आला म्हणजे याचा अर्थ हा एन बार होईल का हा एन कॅप होणार का नाही हा एन बार आहे. म्हणजे हा जर तुम्हाला वेक्टर फॉर्म दिला राहील तर हा काय घ्यायचा आपण एन बार. हा एन बार आहे तर मग हा 5 जो आहे हा 5p म्हणजे परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन होणार का नाही हा काय होणार दिस इज द डी. डी मीन्स कॉन्स्टंट. ठीक लक्षात ठेवायचा. तर सेम देन क्वेश्चन नंबर 4 काय म्हणतं फाइंड द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर. म्हणजे आपल्याला फाइंड काय करायचं लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम द ओरिजिन दॅट इज द पी फाइंड करायचं आपल्याला टू द प्लेन. हा आपल्याला इक्वेशन दिला आहे. आता दिस इक्वेशन इज द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द इक्वेशन. स्टँडर्ड इक्वेशन ऑफ द प्लेन. स्टँडर्ड इक्वेशन ऑफ द प्लेन काय होतं आपल्याला ax plus by plus cz इज इक्वल टू डी. दॅट इज द आन्सर. जर आपण घेऊ तर गिवन आपल्याला काय फाइंड करायचं आहे आपल्याला लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम द ओरिजिन दॅट इज द पी इज इक्वल टू व्हॉट अँड गिवन काय दिला दिस इज द इक्वेशन ऑफ द प्लेन. देन इक्वेशन ऑफ द प्लेन इज काय इक्वेशन ऑफ द प्लेन 2x minus 3y plus 6z इज इक्वल टू किती आहे 14.
आता हा स्टँडर्ड इक्वेशन ऑफ द प्लेन आहे. स्टँडर्ड इक्वेशन ऑफ द प्लेन आपल्याकडे या फॉर्ममध्ये दिलं आहे आणि आपल्याला काढायचं आहे लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम द ओरिजिन. म्हणजे आपल्याला हा स्टँडर्ड फॉर्मला कोणत्या फॉर्ममध्ये आणावं लागेल, कार्टेशियन फॉर्ममध्ये. कारण आपल्याकडे कार्टेशियन फॉर्म काय आहे, आपल्याकडे कार्टेशियन फॉर्म आहे Lx प्लस my प्लस nz इज इक्वल टू p. हा आपल्याकडे कार्टेशियन फॉर्म आहे. तर या कार्टेशियन फॉर्ममध्ये आपल्याला आणायचं आहे. तर या कार्टेशियन फॉर्ममध्ये आणण्यासाठी म्हणजे आपल्याला Lx प्लस my प्लस nz इज इक्वल टू p या फॉर्ममध्ये जर आणायचं असेल तेव्हा आपण म्हणू शकतो की दिस p इज अ परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन. ठीक आहे. तर त्यासाठी LMN काढावं लागेल. LMN मीन्स काय होते, LMN मीन्स डायरेक्शन कोसाइन ऑफ एन कॅप. म्हणजे आपल्याला एन कॅप काढावं लागेल. मग एन कॅप जर काढून मग एन बार, एन कॅपसाठी आपल्याला काय पाहिजे, एन बार पाहिजे. मग एन बार पाहिजे, मग आपल्याला दिलं आहे दिस इज द स्टँडर्ड इक्वेशन ऑफ द प्लेन. अँड स्टँडर्ड इक्वेशन ऑफ द प्लेन म्हणजे कम्पेरिंग करून, कम्पेरिंग विथ काय आपल्याकडे AX प्लस BY प्लस CZ इज इक्वल टू काय D. देयरफॉर A किती होते 2, B किती आहे -3, C किती आहे 6 आर द डायरेक्शन रेशो ऑफ एन बार. म्हणजे देयरफॉर इथे एन बार किती होणार, मग एन बार होणार 2i -3j प्लस 6k. इथं आपल्याला काय मिळाला, एन बार मिळाला. मग आता एन बार मिळाला तर एन बारवरून आपल्याला काय मिळते, एन कॅप. तर देयरफॉर एन कॅप इज इक्वल टू, सपोज याला इक्वेशन नंबर 1 घेऊ आपण. एन कॅप इज इक्वल टू काय होते, एन बार अपॉन मोड ऑफ एन बार. देन एन बार किती आहे आपल्याकडे, एन बार आहे 2i -3j प्लस 6k अपॉन मोड ऑफ वेक्टर म्हणजे काय होते, अंडर रूट कोएफिशियंट ऑफ आय म्हणजे 2 स्क्वेअर प्लस कोएफिशियंट ऑफ j म्हणजे -3 स्क्वेअर प्लस कोएफिशियंट ऑफ k म्हणजे 6 स्क्वेअर. ठीक आहे. देयरफॉर इज इक्वल टू किती आहे 2i -3j प्लस 6k अपॉन 2चा स्क्वेअर किती होता है 4, 9 3चा स्क्वेअर किती होते 9, 6चा किती होते 36. ठीक आहे. म्हणजे आपण याला सॉल्व करू. 4 प्लस 9 13, 13 प्लस 36 49 म्हणजे 149 म्हणजे आपला आन्सर किती आहे मला. देन इथं आपण घेऊ देयरफॉर एन कॅप इज इक्वल टू 2i -3j प्लस 6k अपॉन अंडर रूट किती होणार 49. देयरफॉर एन कॅप इज इक्वल टू 2i -3j प्लस 6k अपॉन अंडर रूट 49 म्हणजे किती होते 7. दिस इज द एन कॅप. म्हणजे आपल्याला जर डायरेक्शन, दिस इज द एन कॅप, हा झाला आपल्याला एन कॅप मिळाला आपल्याला. आता या एन कॅपवरून आपल्याला काय मिळू शकते, एलिमेंट मिळू शकते. मग एलिमेंट म्हणजे काय होते, डायरेक्शन कोसाइन. डायरेक्शन कोसाइन मिळाला तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे, आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. लक्षात ठेवायचं, पॉईंट लक्षात ठेवा. याच्यामध्ये आपल्याला फाइंड करायचं आहे परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन, इथं P फाइंड आउट करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये जो हा स्टँडर्ड फॉर्म आहे, याच्यामध्ये जो स्टँडर्ड फॉर्म आहे म्हणजे याच्यात D आला. हा D म्हणजे काय होते, कॉन्स्टंट होते. आपल्याला कॉन्स्टंट पाहिजे का नाही, आपल्याला काय पाहिजे, परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन. मग आपला हा जो फॉर्म आहे XYZ, तर हा कोणत्या फॉर्ममध्ये येते आपल्याला, आपल्या हा कार्टेशियन फॉर्ममध्ये येते. म्हणजे या कार्टेशियन फॉर्ममध्ये आणायचे Lx प्लस my प्लस nz इज इक्वल टू काय P. म्हणजे दिस P इज अ परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन. ठीक आहे. म्हणजे आपण सर्वात पहिला एलिमेंट काढून टाकू. एलिमेंट काढून टाकला, मग एलिमेंट काढायचा आहे म्हणजे त्याच्यावरून तो म्हणजे आपल्याला जो स्टँडर्ड फॉर्म आहे, या स्टँडर्ड फॉर्मला कोणत्या फॉर्ममध्ये आणावं लागेल, कार्टेशियन फॉर्ममध्ये. आता स्टँडर्ड फॉर्मला कार्टेशियन फॉर्ममध्ये आणायचं असेल म्हणजे एलिमेंट पाहिजे. म्हणजे त्यानुसार आपण काय करू, आपल्याला क्वेश्चन काय म्हणतं, एन कॅप इज अ 2i -3j प्लस 6k अपॉन किती 7. म्हणजे जर आपण या एन बारला डिवाइड बाय 7 केला म्हणजे हा कोणत्या फॉर्ममध्ये आला, एन कॅप. एन कॅप म्हणजेच काय, एलिमेंट. म्हणजे आपण याला काय करू, आता हा 7 या प्रत्येकाला काय करून टाकू, सेपरेट करून टाकू. म्हणजे किती होणार म्हणा, एन कॅप इज इक्वल टू 2i अपॉन 7 -3 अपॉन 7j प्लस 6 अपॉन 7k. दिस इज द एन कॅप. म्हणजे हा झाला LMN. म्हणजे देयरफॉर आपल्या या इक्वेशनला, इक्वेशन नंबर जो आपण 1 घेतला, या इक्वेशन नंबर 1ला आपल्याला कितीने डिवाइड करायचं आहे, आपल्याला 7ने डिवाइड करायचं आहे. आपण इथे लिहू इक्वेशन 1 डिवाइडेड बाय 7 डिवाइडिंग 7
बाय इक्वेशन 1. इक्वेशन 1 मधून आपल्याला किती डिवाइड करायचं आहे, 7 ने डिवाइड करायचं आहे. तेव्हा इक्वेशन 1 काय आपल्याकडे, इक्वेशन 1 आहे 2x मायनस 3y प्लस 6z अपॉन किती 7. तर इथं बी किती 14 अपॉन किती 7 ऑन बोथ साइड ऑन बोथ साइड्स. तर देयरफॉर 2 अपॉन 7x मायनस 3 अपॉन 7y plus 6 upon 7z that is equal to किती 2. this is the Cartesian form of the plane. हा आहे आपल्याला Cartesian form of the plane, that is the comparing with lx plus my plus nz is equal to हा आला p. therefore p equal to किती 2 unit. ठीक किती मिळाला आपल्याला 2 मिळाला. ठीक आहे, या पद्धतीने लक्षात ठेवा. दिस इज द लेंथ ऑफ द परपेंडिक्युलर फ्रॉम द ओरिजिन. जर काढायचं आहे तर आपल्याला स्टँडर्ड फॉर्मला कोणत्या फॉर्ममध्ये आणावं लागेल, कार्टेशियन फॉर्ममध्ये आणावं लागेल. ठीक आहे, याच्यानंतर समोरचे क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकू.